हा, हरे कृष्ण. हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 11वा दिवस, 11वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 11वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साक्षात वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही आपण वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा उपक्रम उत्तम पद्धतीने सुरू आहे, अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करून पुढे जाऊया. आपला आजचा आहे 11वा अध्याय, विश्वरूप दर्शन योग. भगवंतांचं विश्वरूप. कालच्या अध्यायात आपण भगवंतांचं ऐश्वर्य पाहिलं, विभूती योग पाहिलं आपण, हो की नाही. भगवंतांच्या निरनिराळ्या ऐश्वर्यांचं वर्णन कालच्या रूपामध्ये पाहिलं. आणि आज भगवंत आपल्याला काय सांगता आहे, तर त्यांच्या विश्वरूपाचं दर्शन आपल्याला देत आहे. आपण भक्ती योगामध्ये एक एक टप्पा पुढे जात आहोत किंवा एक एक अध्याय पुढे जात आहोत. जसा जसा अध्याय पुढे जातो आहे, आपण भगवंताबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याचा किंवा भगवंत जे सांगता आहेत ते आपण हळूहळू पुढे जात आहोत. पहिल्या अध्यायामध्ये चराचरात आपण व्यापलेले भगवंत पाहिलेले आहेत. त्यांच्या सर्व शक्तींचा विस्तार, त्यांच्या अभिव्यक्तींचा विस्तार आपण कुठेतरी पहिल्या 7व्या अध्यायात पाहिला आहे. 8व्या अध्यायामध्ये सुद्धा अर्जुनाचे काही प्रश्न होते. प्रश्नांची उत्तरं देता देता भगवंत सांगता आहेत, मृत्यू समयी जर तू मला जाणलंस, तर निश्चितच तू माझ्या वैकुंठ धामाची आपल्या प्राप्ती करू शकतो. वैकुंठ धाम आणि किंवा पराप्रकृती अपराप्रकृती याबद्दल भगवंतांनी उत्तम वर्णन केलेलं आहे. आपल्या 7व्या अध्यायात असेल, 8व्या अध्यायात असेल. 9व्या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला अजून पुन्हा एकदा सांगता आहेत, गुह्यतम असं ज्ञान देता आहेत. आणि की आपण कसं अनन्य भक्ती योगाद्वारे, मग भगवंतांचं आणि आपलं काय नातं आहे, मनुष्य देह म्हणून आपलं काय कर्तव्य आहे किंवा आपलं ध्येय काय असलं पाहिजे, तर हे कुठेतरी याचं वर्णन आपल्याला तिकडे आलेलं आहे. चिरंतन ज्ञान काय आहे, शाश्वत ज्ञान काय आहे, ते कुठेतरी 9व्या अध्यायात सांगत असताना पुन्हा एकदा भगवंतांनी त्यांच्या विभूतींचं, त्यांच्या ऐश्वर्यांचं वर्णन
10व्या अध्यायात केलं आहे. आणि त्याच विभूती, त्याच ऐश्वर्यांच्या पुढे आता अर्जुन काय म्हणत आहे ते सगळं ऐकल्यानंतर अर्जुनांची भगवंतांबद्दलची आसक्ती जी आहे, जो मोह जो आहे तो वाढत चालला आहे. 7व्या श्लोकाच्या पहिल्याच अध्यायात भगवंत म्हणत आहेत की बाकी सगळी आसक्ती सोडा, पण माझी आसक्ती धरा. आणि तेच अर्जुनांचं आता म्हणत आहेत. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परम गुह्यम अध्यात्म सन्नितम यक्तयोक्तम वचस्तेन मोहोयम विगतो मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता अर्जुन कालच्या अध्यायात सुद्धा भगवंतांना त्यांनी सर्वोच्च पद दिलेलं आहे किंवा पुरुषोत्तम भगवान त्यांना मानलेला आहे आणि त्यांना नतमस्तक झालेले आहेत, स्तुती करता आहेत, वेगवेगळे विशेषण वापरता आहेत. आणि पुन्हा आज म्हणत आहेत की तुम्ही जो मला उपदेश केला आहे, तुम्ही जे मला दिव्य ज्ञान प्रदान करता आहेत, त्यामुळे माझा मोह जो आहे तो मोह, तो संभ्रम तयार झालेला होता. आणि त्यामुळे त्यांनी युद्ध न करण्याचा जो निर्णय घेतला होता, निर्णय घेतला नव्हता, पण ते विचारत होते, भगवंतांना विचारलं योग्य काय आहे, अयोग्य काय आहे. आणि त्यामुळे तो जो मोह जो आहे तर तो त्यांचा नष्ट झालेला आहे. आणि मग पुढे एवढंच ते थांबत नाही आहेत, तर ते भगवंतांना म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कमलनयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. 11.3 मध्ये असे म्हणतात, हे पुरुषोत्तम आहे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झालात हे मी पाहू इच्छितो. 11.4 मध्ये असे म्हणतात, हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते मला आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुन भगवंतांना पुन्हा विनवणी करत आहेत. आणि बघा किती नम्रता, किती विनम्रता. ते अर्जुनांना, ते भगवंतांना म्हणत आहेत, जर माझी योग्यता असेल आणि तुम्हाला असं तुम्हाला असं वाटतं आहे की मी त्या योग्यतेचा आहे, मी ते विश्वरूप जर मी बघू शकत असेल, तर मला कृपया तुम्ही ते विश्वरूप दाखवू शकता का? तुम्ही मला तुमच्या सर्व गोष्टींचं वर्णन केलंय, सर्व ऐश्वर्यांचं वर्णन केलेलं आहे. आणि मला आता ही जी प्रकृती आहे, ही भौतिक प्रकृती जी आहे, हिची उत्पत्ती, हिचा लय, मला हे कळलेलं आहे. तुम्ही सर्व कारणाचं कारण आहात किंवा कारणोदक्षाय विष्णू, ज्याला आपण म्हणतो महाविष्णू, गर्भोदक्षाय विष्णू, भगवंतांच्या ह्या सगळ्या विविध रूपांचं, विविध विस्तारांचं अर्जुनाला आता ते त्यांनी कळलेलं आहे. परमतत्व काय आहे, विष्णू तत्व काय आहे, ह्याची त्यांना अनुभूती आलेली आहे. किंवा आणि ते सगळं सांगत असताना की ते म्हणतात, मी तुमचं मूळ स्वरूप जाणतो आहे, की तुम्हीच या सृष्टीचे कारण आहात आणि तुम्हीच या सृष्टीमध्ये प्रविष्ट झालेला आहात, तुम्हीच चराचरात व्यापून राहिलेला आहात आणि तुमच्या अनंत ऐश्वर्यांबद्दल तुम्हीच मला काल वर्णन करून सांगितलेलं आहे. पण मला आता ते काल नुसतं श्रवण केलं हो, मला तर ती बघायची इच्छा आहे. पण मी त्या योग्यतेचं आहे का? मला ते शक्य आहे का? आणि जर शक्य असेल तर तेवढा कृपाप्रसाद माझ्यावर करतायत का? तुम्ही मला देतायत का? अशी विनंती वजा आर्जव अर्जुन भगवंताकडे करता आहेत. आणि शेवटी प्रिय प्रिय भक्त, प्रिय सखा, आणि फक्त भक्ताने सांगावं आणि भगवंताने भरभरून द्यावं, तसं भगवंत म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्त्रावधी रूपे पहा. 11.7 मध्ये असं सांगतात, हे अर्जुन, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रगट करू शकते. संपूर्ण चराचर या ठिकाणी एकाच ठिकाणी स्थित आहे. हरे कृष्ण माताजी. 11.8 मध्ये असं सांगतात, परंतु हे तू तुझ्या वर्तमान नेत्राने मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्रे प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत म्हणत आहेत, तुला बघायचं आहे ना, पश्य.
पश्य असं म्हणत भगवंत म्हणत आहेत की मी त्यांचं रूप जे आहे ते तिथे त्या युद्धस्थळावर आहेत, युद्धभूमीवर आहेत, रथावर आरूढ आहेत. सारथी म्हणून भगवंत आहे, तिथे अर्जुन आहे आणि तिथे भगवंत म्हणत आहेत की तू इच्छा व्यक्त केली आणि मी तुला ते तुझी इच्छा मी पूर्ण करतो आहे. मी माझं विश्वरूप जे आहे ते इथे प्रकट करतो आहे. फक्त एकच आहे की तू वर्तमान नेत्रांनी पाहू शकणार नाही. आपली दृष्टी ही सदोष दृष्टी आहे. आपली इंद्रिय ही सदोष इंद्रिय आहेत, कारण आपण या भौतिक सृष्टीमध्ये आहोत. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत की मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो, जेणेकरून तू माझं हे रूप जे आहे तू बघू शकशील. आणि भगवंतांनी आपण तिथे त्यांचं विश्वरूप जे आहे प्रकट करायला सुरुवात केलेली आहे. आणि बघा, एकीकडे हे दिव्य संवाद सुरू आहे. ऐश्वर्यांचं वर्णन होत आहे, विश्वरूप प्रकट होत आहे. आणि याची देही याची डोळा आपण म्हणतो तसं संजय एका सीसीटीव्ही फुटेज सारखं हे सगळं बघतायत, ते सगळं श्रवण करता आहेत. आणि तसंच्या तसं वर्णन ते धृतराष्ट्र यांना करता आहेत. आणि संजय म्हणता आहेत, संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरी दर्शयामास पदार्थात परमं रूपम ऐश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि हे सगळं दिव्य संवाद सांगत असताना ते म्हणतात भगवंतांनी आपले विश्वरूप प्रकट केले आणि त्या विश्वरूपाचं संजय वर्णन करता आहे. आणि ते वर्णन आता आपण पुढे बघणार आहोत. हरे कृष्ण. मी जनरली 11वा अध्याय जो आहे ना, म्हणजे हे विश्वरूपाचं वर्णन जे आहे ना, ते प्रत्येकाने वाचून अनुभवायचं आहे. तर प्रत्येक स्लाइड कोणी कोणी वाचू शकेल का? इच्छा असेल तर तुम्ही हँड रेज करा, नाही तर माताजी आहेत वाचायला. कोणाला इच्छा आहे का? हरे कृष्ण वाचायची? हा प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. हा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होतं. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11.12 आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. धन्यवाद. हरे कृष्ण. जय श्री इथे संजय वर्णन करत आहेत की आणि त्यांनी वर्णन करताना असं सांगितलं आहे की एका सूर्याचं तेज प्रखर तेज असतं की नाही, तसं ते वर्णन करत आहेत. हजारो सूर्यांचं जेव्हा तेज एकत्रित येईल तेव्हा ते जे प्रखरता असेल, ते जे तेज असेल, तर कदाचित ते तेज जे आहे त्याची ह्या आता त्या युद्धभूमीवर जे तेज प्रकट झालेलं आहे, भगवंतांच्या मधून जे तेज उत्सर्जित होत आहे ते त्याची कदाचित बरोबरी करू शकेल, असं संजय धृतराष्ट्र यांना सांगता आहेत. आणि वर्णन करताना सांगता आहेत की भगवंतांनी आपलं विश्वरूप प्रकट केलेलं आहे. आपण अचिंत्य भेदाभेद तत्व किंवा अचिंत्य रूप जे आहे, म्हणजे भगवंत सारथी म्हणून त्या रथावर आरूढ आहेत, पण मागे भगवंतांनी आपली असंख्य रूप, आपलं महाकाय रूप जे आहे ते प्रकट करायला सुरुवात केलेली आहे आणि असंख्य रूप प्रकट करायला सुरुवात केलेली आहे. आणि ती रूप असंख्य असल्यामुळे प्रत्येक रूपाचे नेत्र असतील, मुख असेल, प्रत्येक रूपाचे बाहू असतील आणि असं सगळं सगळं तिथे ते रूप प्रकट झालेली आहेत. आणि प्रत्येक रूप सुंदर आणि मोहक हो, विविध अलंकारांनी त्यांना सज्ज झालेलं, विभूषित झालेलं आहे. आणि उत्तम उत्तम वस्त्र परिधान केलेले आहेत, विविध मुकुट परिधान केलेले आहेत, विविध अस्त्र जे आहेत त्यांनी ते परिधान केलेले आहेत. आणि खूप असं उत्तम असं वातावरण निर्मिती तिथे कुठेतरी झालेली आहे. संजय आपल्या परीने धृतराष्ट्र यांना सांगायचा प्रयत्न करत आहेत, म्हणता आहेत की तिथे एखाद्या दिव्य सुगंधी द्रव्याचा परिमळ दरवळतो आहे आणि तो कदाचित त्या भगवंतांच्या शरीराला लेप म्हणून दिलेला असेल, असं सगळं सगळं वर्णन तिथे संजय करता आहेत. आणि पुढे म्हणता आहेत,
हरे कृष्णा. कोण वाचेल आता? कोणीतरी हँड रेस केला होता मगाशी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी, वाचा. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि हेही वाचा. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग भगवंतांनी आपली अनेक रूप जी आहेत ती एकाच ठिकाणी तिथे प्रकट केलेली आहेत. भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत पश्य पश्य, बघ बघ म्हणता म्हणता सगळी रूप जी आहेत भगवंतांची, सगळा जो विस्तार जो आहे, तिने लोकांमध्ये जो व्यापून ठेवलेला जो विस्तार जो आहे तो त्या युद्धभूमीवर भगवंतांनी प्रकट केला. आणि ती जे रूप जे आहे भगवंतांचं की इतकं महाकाय होतं, इतकं विस्तृत असं होतं, त्यामुळे तिन्ही लोक जे आहेत, ते ब्रह्मांड जे आहे ते संपूर्णपणे त्याच्यामध्ये व्यापून राहिलेलं आहे किंवा ते दिसत आहे असं कुठेतरी भगवंत म्हणतात. म्हणजे आपले जे अप्पर प्लॅनेट्स जे आहेत, आपण कल्पना आपण नाही करू शकत, तरी पण प्रयत्न करायचा. आपल्याला आता माहिती आहे की आपल्याला ब्रह्मांड माहिती आहे, अप्पर प्लॅनेट्स कुठले आहेत ते माहिती आहे. तर तो अप्पर प्लॅनेट्स म्हणजे भगवंतांचा वरचा भाग, मुखाचा भाग कव्हर झालेला आहे. ब्रह्मलोक म्हणजे भगवंतांचं मुख जे आहे ते कव्हर झालेलं आहे. त्याच्यानंतर पोटाकडचा, उदराकडचा जो भाग जो आहे म्हणजे आपलं मृत्यूलोक किंवा पृथ्वीलोक जे आहे, भुवरलोक जे आहे ते, आणि लोअर प्लॅनेट्स म्हणजे भगवंतांच्या पायाकडचा जो भाग आहे, असं संपूर्ण ब्रह्मांड व्यापून तो भगवंतांचं असं महाकाय रूप होतं. आणि ते सगळं बघून भगवंतांचं हे विश्वरूप बघून, हे महाकाय रूप बघून अर्जुनांच्या अंगावर शहारा उभारलेला आहे, रोमांच उभारलेला आहे. जेव्हा प्रभुपाद नेहमी सांगतात की आध्यात्मिक अनुभूती असते, तेव्हा आपल्याला जेव्हा आध्यात्मिक अनुभूतीचा साक्षात्कार होतो किंवा अनुभूती येते, तेव्हा आपल्या 2-3 लक्षणं आहेत. त्यातलं एक आहे की अंगावर शहारा उभं राहणं किंवा आपल्या डोळ्यातनं घळाघळा पाणी वाहणं. तर हे सगळं जे आहे अत्यंत आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरामध्ये आपल्याला डोळ्यामधनं पाणी व्हायला लागतं. आपल्याला समजत नाही. म्हणजे ही जी आहे, हे सगळे जेव्हा आपल्याला आध्यात्मिक अनुभूती येते, तर ही त्याची लक्षणं आहेत. अर्जुनाच्या अंगावर शहारा उभारलेला आहे आणि आपोआपच त्यांचे हात जे आहेत ते जोडले गेलेले आहेत, नतमस्तक झालेलं आहे. आणि त्या विश्वरूपाशी आता अर्जुन प्रार्थना करत आहेत. त्या कृष्णाकडे त्या बाजूला सारथी म्हणून जे भगवंत बसलेले आहेत, तर त्यांच्याकडे न बघता अर्जुन त्या विश्वरूपाकडे बघत आहेत आणि विश्वरूपाची प्रार्थना करत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत हरे कृष्णा. कोण वाचेल? कोणाला इच्छा आहे? हरे कृष्ण. हा, इथे हँडरेज आहे. माझ्या मते आता तुम्ही वाचलं होतं का? मग आशा माताजी तुम्ही वाचा. हरे कृष्ण. आपण एकेकाला चान्स देऊ. आशा माताजी वाचा. तुम्ही अनम्यूट करू शकताय. काय झालं? हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्णा, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहांमध्ये पाहतो. 16वा श्लोक आहे. हे विश्वेश्वरा, हे विश्वरूपा, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 17वा श्लोक. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. ते तेज प्रज्वलित अग्नी आणि सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुन वर्णन करत आहेत, भगवंतांच्या सर्व रूपांचं वर्णन करत आहेत. आणि त्या रूपामध्ये भगवंतांना ब्रह्मांड दिसत आहे.
भगवंतांच्या ज्या वेगवेगळे विविध रूप आहेत, मग ब्रह्मदेव असतील, भगवान शिवशंकर असतील, जे भगवंतांचा गुणावतार आहेत, सर्व ऋषी जे आहेत, काल आपण कालच्या अध्यायात जे आपण बघितलं की भगवंतांच्या मनापासून तयार झालेले जे सप्तर्षी आहेत, जे सनत कुमार आहेत, तर ते सगळे सगळे जे आहेत, सर्व प्रतिदेवता ज्या आहेत, तर ह्या सगळं ह्या भगवंतांच्या रूपामध्ये तिथे प्रकट झालेले आहेत. आणि अलौकिक सर्प जे आहेत ते सुद्धा त्या रूपामध्ये प्रकट झालेले दिसत आहेत. अमर्यादित अशी ती रूप आहेत आणि त्यामुळे अमर्यादित प्रत्येक रूपाचं काय म्हणू शकतो आपण, मुख आहेत, भुजा आहेत, उदर आहेत आणि त्यामुळे ते विश्वरूप असल्यामुळे ते कुठून सुरू झालं, कुठे संपत आहे, किंवा हा त्याचा मध्य आहे का तो त्याचा मध्य आहे, कुठे कुठे बघू असं अर्जुनाला झालेलं आहे. आणि त्यामुळे त्याचा आदी मध्य अंत याचा थांग पत्ताही लागत नाही आहे. आणि इतकं तेजपुंज आणि अवर्णनीय असं आहे. आणि त्या विश्वरूपामध्ये काय बघू आणि काय नको, की कुठलं रूप बघू आणि नुसतं रूप बघू का, त्यांचे शस्त्र बघू, त्यांचे अस्त्र बघू का, विविध आभूषणं जी परिधान केलेली आहेत, जी कांतिमान आहेत, तर ते बघू अर्जुनाला काय बघू आणि काय नको असं झालेलं आहे. आणि पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण, कोण वाचेल? मी वाचू का? हो, वाचा. हा. तुम्ही परम अक्षरज्ञ आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात, हे माझे मत आहे. तुम्ही आदी मध्य आणि अंत रहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तृप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केले आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विनी कुमार, मरुद्गण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे वर्णन आलेलं आहे भगवंतांचं विश्वरूप जे आहे, भगवंतांनी जे प्रकट केलेलं आहे. तर आता जे विश्वरूप अर्जुन बघता आहे, त्याच्यासोबत संजय हेही बघता आहेत. पण त्याबरोबर त्या भगवंतांचा जो अर्जुनाचा जो रथ आहे तो कपिध्वज आहे आणि त्या कपिध्वजावर बसलेले हनुमंत सुद्धा बघता आहेत. आणि तेच बघता आहेत का नाही, संपूर्ण ग्रहलोकामध्ये किंवा ब्रह्मांडामध्ये ज्यांना ज्यांना दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे, अशा सगळ्यांना भगवंतांचं हे विश्वरूप दिसत आहे. आणि त्यामुळे सगळ्यांना आश्चर्य वाटतं आहे की नेमकं असं झालं काय की भगवंतांनी विश्वरूप प्रकट केलं, याआधी कधीही प्रकट केलेलं नव्हतं. त्यामुळे आणि कधीही कोणी पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे सगळ्यांना, कोणाला आनंद झाला आहे, कोणी भयभीत झालेला आहे आणि ते विश्वरूप बघून सगळेच भगवंतांची प्रार्थना करायला लागलेले आहेत की नेमकं असं झालं काय. आश्चर्यही वाटतं आहे. आणि इथे आपण जेव्हा आपण 33 कोटी देव म्हणतो तर त्यांचा उल्लेख सुद्धा इथे आलेला आहे. तर बघा, 11 रुद्रगण आहेत, 12 आदित्य गण आहेत किंवा आदित्य आहेत, त्याच्यानंतर अष्टवसू आहेत, 2 अश्विनी कुमार आहेत आणि असे 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे देव जे आहेत, ज्या प्रतिदेवता ज्या आहेत, ज्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे वेगवेगळ्या ह्या ब्रह्मांडांची काही काही जबाबदारी सांभाळायची. आणि अशा सगळ्या प्रतिदेवता ज्या आहेत, भगवंतांचं हे रूप बघून, आणि मग यक्षगंधर्व सुद्धा असतील तर ते सुद्धा भगवंतांचं हे रूप बघून आश्चर्यचकित झालेले आहेत आणि त्या रूपाशी नतमस्तक सुद्धा झालेले आहेत. आणि मग पुढे आपण लगेच जाऊया. हरे कृष्ण. कोण वाचणार आहे?
हा वाचा. हरे कृष्ण. हे महाभाऊ, देवता सहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांगा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. श्लोक नंबर 24. हे सर्व व्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची आवासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, हे पण वाचा. स्वपक्षीय राजासहित सर्व धृतराष्ट्रपुत्र, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातामध्ये अडकून त्यांच्या मस्तकाचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. श्लोक नंबर 28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याप्रमाणेच हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे बघा वर्णन आलेलं आहे की भगवंतांचं हे रूप मोहक आहे, सुंदर आहे, पण तेवढंच ते महाकाय सुद्धा आहे, अकराळ विक्राळ सुद्धा आहे, भयावह सुद्धा आहे. आणि ते भयावह का आहे? कारण की तिथे अर्जुनाला जसं भूतकाळ दिसतो आहे, वर्तमान काळ दिसतो आहे, भगवंतांच्या विविध ऐश्वर्य दिसत आहेत, तसाच भगवंतांचा तिथे त्याला भविष्यकाळ सुद्धा दिसतो आहे. आणि भगवंतांचं जे महाकाय रूप जे आहे ते सुद्धा तिथे दिसत आहे. आणि त्या रूपामध्ये काय दिसत आहे तर अनेक ते रूपच अकराळ विक्राळ आहेत, अशा मोठमोठ्या दाढा आहेत आणि असं भयंकर जे रूप आहे त्याच्यामध्ये अनेक जे योद्धे आहेत. म्हणजे ते योद्धे कोण की ह्या युद्धभूमीवर, ह्या कुरुक्षेत्रावर जे योद्धे आलेले आहेत, मग कौरवांच्या बाजूचे असतील, पांडवांच्या बाजूचे असतील, तर अनेक रथी महारथी, अनेक योद्धे त्यांच्या त्या मुखामध्ये, त्या भयंकर अशा रूपामध्ये ते प्रवेश करत आहेत. भगवंतांचं मोहक रूप आपल्याला माहिती आहे, पण भगवंतांचं हे भयंकर रूप जे आहे ते पहिल्यांदाच अर्जुनाने बघितलेलं आहे, किंवा त्याचं वर्णन भगवंतांनी आता सांगून त्यांनी बघितलेलं असल्यामुळे की त्यांना हे काहीतरी वेगळं वाटतं आहे आणि ते भयभीत झालेले आहेत. आणि तो नुसतं एक नाही, दोन नाही, तो प्रवाहाच्या प्रवाह की अनेक जसा नदीचा प्रवाह असतो असं वर्णन केलेलं आहे व्यास ऋषींनी की अनेक जसा नदीचा प्रवाह कसा असतो, पाण्याचा प्रवाह कसा असतो, तसा मनुष्यांचा नरभक्षक म्हणून तो प्रवाह जसा काही भगवंतांच्या मुखामध्ये जातो आहे आणि भगवंतांच्या त्या मोठ्याच्या मोठ्या अकराळ विक्राळ दाढा ज्या आहेत त्या त्याचा चावा घेत आहेत. तर हे भगवंतांचं कुठलं रूप आहे? भयभीतही झालेले आहेत आणि आश्चर्यही वाटत आहे. आणि म्हणून अर्जुनांनी त्या विश्वरूपालाच प्रश्न विचारलेला आहे की भगवंता, हे तुमचं कुठलं रूप आहे, हे काय आहे? आणि अशा विश्वरूप जे आहेत ते आता बोलता आहेत. श्री भगवान वाच, कालोस्मी लोकक्षय कृत प्रवृद्ध, लोकान समाहर्तुम इह प्रवृत्त, कृते पित्वान भविष्यन्ति सर्वे, येव स्थिता प्रत्यनिकेषु योधा. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगताचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांच्या व्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मग पुढे म्हणता आहेत, तस्मात् उत्तिष्ठ यशो लभस्व, जित्वा शत्रून् भङ्क्ष्व राज्यं समृद्धं, मय्येवैते निहता पूर्वमेव, निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुनाने त्या विश्वरूपातल्या भगवंतांना प्रश्न केला आहे
आणि ते भगवंत त्या विश्वरूप जे आहे ते बोलत आहेत आणि सांगत आहे की मी काळ आहे, मी संहारक म्हणून या युद्धभूमीवर आलेलो आहे आणि तुमच्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवां व्यतिरिक्त या दोन्ही सैन्यातील सर्व योद्ध्यांचा इथे विनाश होणार आहे असं भविष्य वर्णन तिथे किंवा भविष्य भगवंतांनी तिथे सांगितलेलं आहे. आणि म्हणून सांगता आहेत की म्हणून अर्जुना की तू उठ आणि युद्धासाठी तयार हो, यशप्राप्ती तुझ्याचकडे आहे. तू जरी युद्ध नाही केलंस तरी ही माझी योजना आहे, ही पूर्व योजना आहे, हे माझं प्लॅनिंग आहे की इथे ह्या योद्ध्यांचा इथे मृत्यू होणार आहे. आणि त्यामुळे तुझ्या मनात जी भीती आहे, तुझ्या मनात जी शंका आहे की माझ्या शस्त्रांनी यांचा मृत्यू होणार आहे आणि त्यामुळे मला त्याचं पातक लागेल की काय, मला त्याचं पाप लागेल की काय, तर इथे भगवंत म्हणत आहेत की ही सगळी माझी इच्छा आहे, माझं प्लॅनिंग आहे. आणि म्हणून तू जरी नाही त्यांना मारलंस तर कुठलं तरी वेगळं कारण असेल, मला वेगळं काहीतरी बघावं लागेल, पण त्यांचा मृत्यू जो आहे जो इथे लिखित आहे तो इथे तो होणार आहे. त्यामुळे तू कुठलाही काळजी करू नको, चिंता करू नको, तू फक्त उठ आणि युद्धास तयार हो. आणि इथे सव्यसाचीन असं विशेषण अर्जुनाला भगवंतांनी वापरलेलं आहे. सव्यसाचीन म्हणजे दोन्ही हातांनी जो निपुणपणे कौशल्यतेने युद्ध करू शकतो युद्धभूमीवर, तितक्याच जो मग डावा हात असेल, उजवा हात असेल, काही नाही, तितक्याच कुशलतेने तो दोन्ही हातांनी जो युद्ध करू शकतो त्याला सव्यसाचीन असं म्हणतात. आपल्याकडे त्याच्यासाठी इथे बघा एक छोटं चित्र दिसतं आहे, हे स्काल्पेल आहे. ऑपरेशन थिएटर मध्ये वापरलं जातो. त्याच्यात दुधारी आहे, दोन्ही बाजूच्या ना अशी धार असते आणि डॉक्टर ते लोक वापरतात. तसंच अर्जुन जे आहेत की दोन्ही हातांनी, मग तो डावा हात असेल, उजवा हात असेल, नाही तेवढ्याच नैपुण्यातेने ते शस्त्र जे आहे ते चालवू शकतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलं आहे की तू क्षत्रिय आहेस, तुला धर्माचं रक्षण करायचं आहे, तू युद्ध कर. आणि हे कुठेतरी भगवंत हेही इथे सुचवू पाहता आहे की तू आपण काय म्हटलं आहे किंवा 5व्या अध्यायामध्ये भोक्तारम यज्ञ तपसा, म्हणजे आपण जे काही कर्म करतो आहोत तर त्याचा कर्ता कोण आहे? भगवंत आहे. कर्ता करविता कोण आहेत? भगवंत आहे. त्यामुळे आपण की मी हे करतो आहे किंवा माझ्यामुळे हे होत आहे, तर हा हा जो मनामधला जो भ्रम जो आहे तो अर्जुनाचाही भगवंत दूर करता आहेत आणि कुठेतरी आपल्या सगळ्यांचाही भ्रम जो आहे तो दूर करता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी वाचा. हरे कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस, केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत इथे त्यांना पुन्हा पुन्हा सांगता आहेत की तू युद्ध कर आणि विजय निश्चित तुमचाच आहे. आणि मग पुढे वर्णन आलेलं आहे. हरे कृष्ण. कोण वाचणार? ठीक आहे माताजी, तुम्हीच वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धृतराष्ट्र म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेशा, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लित होते आणि संपूर्ण लोक तुमच्यावर अनुरुक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्तत पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. 37व्या श्लोकामध्ये असं सांगतात, हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे हे आदिसृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. 38 मध्ये असं सांगतात, तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक एकमेव आश्रयस्थानात तुम्ही सर्व सॉरी मी घेते माताजी. हरे कृष्ण. हरकत नाही. तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात.
तुम्ही त्रिगुणातीत असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापून धरलेली आहे. आणि इथे संजय भगवंतांना सॉरी धृतराष्ट्रांना वर्णन करत आहेत आणि अर्जुनाचं जे थरथर कापणं आहे आणि पुन्हा पुन्हा भगवंतांना जी प्रार्थना करत आहेत, विनवणी करत आहेत, तर हे पुन्हा त्यांचं वर्णन करत आहेत. आणि अर्जुन प्रार्थना काय करत आहेत, तर अर्जुन म्हणत आहेत की ह्या रूपामध्ये सर्वच जे आहे, सर्व ब्रह्मांड जे आहे ते उपस्थित झालं आहे किंवा ते प्रकट झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे देवतागण आहेत, जे विविध भगवंत कोण आहेत, अधिदैवत आहेत, जे आपण 8व्या अध्यायामध्ये पाहिलं होतं. अधिदैवत, देवांचा देव, पुरुषोत्तम, परमेश्वर, परमतत्व, तर ते तुम्ही आहात. त्यामुळे जर प्रतिदेवता किंवा देवता जर तुम्हाला तुमच्याशी नतमस्तक होत असतील किंवा जर तुम्हाला आदरपूर्वक बघत असतील, तर त्यांनी तो नमस्कार का करू नये? कारण की तुम्हीच परम कारण आहात. तुम्हीच अविनाशी आहात. आणि राक्षसांनी, यक्षांनी का बरं भयभीत होऊ नये आणि इकडे-तिकडे पळू नये? कारण की तुमचं हे महाकाय रूप जे आहे, की ते त्यांनी पहिल्यांदाच बघितलेलं आहे आणि मग त्यांनी ते का इकडे-तिकडे पळू नये आणि ते योग्यच पद्धतीने ते पळत आहेत, हे बरोबरच आहे, असं कुठेतरी अर्जुनाला वाटतं आहे. आणि सर्व तुमच्याशी नतमस्तक होत आहेत, तर हे सुद्धा योग्य आहे आणि तुम्हीच सर्वांचे आश्रयस्थान आहात. संपूर्ण प्रकृतीचे तुम्ही आश्रयस्थान आहात, तिन्ही लोकांचं आश्रयस्थान आहात, असं इथे कुठेतरी भगवंतांना अर्जुन सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सॉरी हा. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एका शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल मला क्षमा करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता अर्जुन जे आहेत, भगवान श्रीकृष्ण आतापर्यंत सखा होता, मित्र होता आणि भाऊ होता, आत्ते भाऊ, मामे भाऊ आहेत अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण. त्यामुळे एकत्र वाढलेले आहेत, एकत्र खेळत आहेत, एकमेकांच्या खांद्यावर सहज हात ठेवणार, प्रसंगी वादविवाद सुद्धा करणार. आणि हे सगळं म्हणजे जसं एका मित्रासोबत आपलं वागणूक असतं, तसंच कुठेतरी अर्जुन आणि कृष्णाचं नातं होतं. आणि आज भगवंतांचं हे विश्वरूप पाहिलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण हे विश्वरूप, हे परमतत्व आहे, हे परमकारण आहे. हे कुठेतरी जेव्हा अर्जुनाने जाणल्यानंतर अर्जुनालाच वाटतं आहे, की मी ज्यांच्याबरोबर वाढलो आहे, ज्यांच्याशी गप्पा केल्या आहेत, ज्यांच्याबरोबर भांडलो आहे, ज्यांच्याबरोबर खेळलो आहे, एका ताटात जेवलो आहे, तर ते दुसरे कोणी नसून परमेश्वर आहेत, भगवान आहेत आणि तेच परमतत्व आहेत. आणि मला याची जराही जाणीव नव्हती आणि मी काही आपण मित्राला काय म्हणतो, कसंही बोलतो किंवा मैत्रीचं ते नातंच तसं असतं, की आपण कधी मजा करतो, कधी आपल्याला जर राग आला तर राग व्यक्त करतो. कधीतरी आपण अधिक उणं सुद्धा बोलतो आणि तेच अर्जुनाच्या बाबतीत झालं. आणि म्हणून ते सांगतायत, जर माझ्याकडनं अधिक उणं काही बोललं गेलं असेल, अपमान झाला असेल, तर मला कृपया माझ्या ह्या सर्व अपराधांना तुम्ही क्षमा करा, असं आणि क्षमा मागता आहेत, प्रार्थना करता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रगट करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुन भगवंतांकडे एक एक गोष्टी सांगतातच आहेत. विश्वरूप आधी ऐश्वर्यांचं वर्णन सांगितलं, मग विश्वरूप प्रकट करायला सांगितलं, आता विश्वरूप प्रकट करून झालं आहे. पण ते विश्वरूप जितकं मोहक होतं, जितकं सुंदर होतं, तितकंच अकराळ विक्राळ महाकाय होतं. आणि त्याच्यामुळे ते जास्त वेळ बघणं हे एका सामान्य माणसासाठी हे फारच भयावह असं होतं. आणि भीतीने त्यांचं मन व्याकुळ झालं होतं आणि सांगतात की कृपया आता मी बघितलं, मला खूप
आनंद झाला, मी नतमस्तक झालो. पण आता कृपया तुमचं हे महाकाय रूप जे आहे ते तुम्ही संपुष्टात आणा आणि मला माझ्यावर प्रसन्न होऊन तुमचं जे पुरुषोत्तम भगवान रूप जे आहे ते प्रकट करा. आणि अर्जुनाने सांगावं आणि भगवंतांनी भरभरून द्यावं अशा पद्धतीने. हरे कृष्ण. भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृत जगताचे परम श्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्यरूप पाहिलेले नाही. 48 श्लोकामध्ये असे सांगतात, हे कुरुप्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणी पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्यच नाही. 49 श्लोकात असे सांगतात, माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदनक्त, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणत आहेत की तू घाबरू नकोस आणि भयभीत अजिबात होऊ नकोस. आणि मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे आणि म्हणूनच मी तुला माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे माझं जे रूप जे आहे, जे परमेश्वर रूप जे आहे ते प्रकट करतो आहे आणि तुला दाखवत आहे. आणि त्यामुळे आणि हे सगळं सांगत असताना भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की माझं हे विश्वरूप जे आहे ना, हे आधी कोणी पाहिलेलं नाही आहे. हे केवळ आणि केवळ माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मीच प्रकट करू शकतो. बाकी कुठल्याही प्रतिदेवता असतील, कोणीही असेल, विश्वरूप प्रकट करू शकत नाही किंवा ते विश्वरूप ते बघू शकत नाही. म्हणजे आपल्याला जर कोणी सांगितलं की कोणी ध्यानात बसलेलं आहे, हजारो वर्ष तपश्चर्या केलेली आहेत, आपल्याकडे अनेक ऋषी आहेत, ऋषींचा परंपरा आहे, अनेक ऋषी आहेत, अनेक देवता आहेत, पण कोणीही हे विश्वरूप जे आहे ह्या आधी पाहिलेलं नाही. आणि सगळ्यात पहिल्यांदा अर्जुनासाठी हे विश्वरूप प्रकट झालं आणि अर्जुनासाठी प्रकट झाल्यामुळे सर्व देवदेवता सर्वांनीच त्या विश्वरूपाचं दर्शन घेतलं आणि त्या विश्वरूपाचा आनंद घेतला. तुम्ही कितीही तपस्वी असाल, कितीही उग्र तप असा शब्द वापरलेला आहे तुम्ही, तरी सुद्धा मला माझे हे विश्वरूप जे आहे त्याचं दर्शन कोणालाही होत नाही. आणि त्यामुळे मी आता माझं हे रूप जे आहे ते मी संपुष्टात आणतो आहे आणि मला तुला जे माझं रूप बघायचं आहे, जे पुरुषोत्तम भगवान रूप बघायचं आहे, तर ते मी प्रकट करतो आहे. आणि हे सगळं जे अर्जुन बघत आहेत, जे सगळ्यांना ज्यांना दिव्य दृष्टी आहे ते बघत आहेत आणि ते सगळं संजय सुद्धा बघत आहेत आणि ते वर्णन करत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णाने याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रगट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंतांनी आपलं चतुर्भुज रूप, जे परमात्मा रूप जे आहे, ज्याला आपण क्षीरोदक्षाय विष्णू म्हणतो, जे आपल्या सगळ्यांच्या अंतरंगामध्ये आहे, तर असं चतुर्भुज रूप जे आहे ते भगवंतांनी प्रकट केलं. आणि भगवंतांनी आपलं द्विभुज रूप प्रकट केलेलं आहे आणि अर्जुनाला धीर देत आहेत की तू भयभीत होऊ नकोस. आणि त्याची प्रार्थना जी आहे ती मान्य करता आहेत. आणि पुढे अर्जुन म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतिव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 52 श्लोकात असं सांगतात, श्रीकृष्ण भगवान म्हणाले, हे अर्जुन, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होते अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. 54 श्लोकामध्ये असं सांगतात, हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसा मला केवळ अन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुन भगवंतांची ही विविध रूप बघतायत. म्हणजे विश्वरूप पाहिलं, चतुर्भुज रूप पाहिलं, द्विभुज रूप पाहिलं
आणि खूप आनंद होतो आहे आणि आनंदाचं वर्णन पण नाही करता येत आहे, पण खूप छान वाटतं आहे, शांत वाटतं आहे, आल्हाददायक वाटतं आहे आणि भगवंतांना ते पुन्हा पुन्हा नमस्कार करत आहेत, नतमस्तक होत आहेत आणि त्यावर भगवंत म्हणत आहेत की अर्जुना, तू माझं आता जे द्विभुज रूप बघतो आहे, भगवंतांचं जे व्यक्ती आपण कालच्या परवाच्या अध्यायामध्ये आपण पाहिलेलं आहे की व्यक्ती म्हणून भगवंत आहेत आणि भगवंतांचा हा फक्त शक्तीचा विस्तार आहे. म्हणजे आपण त्याच्यासाठी दूध आणि दह्याचं, ताकाचं उदाहरण घेतलेलं आहे. ते भगवंत हे आहेत, ते त्यांच्या गोलोक धामामध्ये आहेत, पण त्यांच्या शक्तीचा विस्तार जो आहे तो पराप्रकृतीत आहे, अपराप्रकृतीत आहे आणि विविध रूपांनी ते व्यापून राहिलेले आहेत. तर माझं हे व्यक्तिशः रूप जे आहे, ज्याला आपण सगुण साकार रूप जे म्हणतो, ते द्विभुज रूप जे आहे, ते सहजासहजी बघणं शक्य नाही किंवा कोणाला त्या रूपाचं दर्शन होणं शक्य नाही. जे केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्ये आहेत, त्यांनाच माझ्या या रूपाचं दर्शन होऊ शकतं. म्हणजे आपण म्हटलं की आध्यात्मिक प्रगल्भता वाढली. आपण ध्यानयोग पाहिलेला आहे, अष्टांग योग पाहिलेला आहे. अष्टांग योगामध्ये समाधी अवस्थेमध्ये असताना आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. पण आत्मसाक्षात्कारामध्ये भगवंतांचं आपल्यामध्ये जे भगवंतांचं अंतरंग मध्ये जे स्वरूप आहे, जे परमात्मा स्वरूप आहे, ज्याला आपण क्षीरोदक्षाय विष्णू म्हणतो, असं चतुर्भुज दर्शन रूपाचं दर्शन होतं. पण भगवंतांचं भगवान रूप जे आहे, ते केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्ये जो आहे, त्यालाच दर्शन होऊ शकतो. जो मुक्त आत्मा आहे, त्याला सुद्धा नाही. जो केवळ आणि केवळ तो आत्मा फक्त आणि फक्त त्या अनन्य भक्ती योगामध्ये आहे, त्यालाच हे दर्शन होऊ शकतं. आणि भगवंत म्हणत आहेत, भक्त्या त्वनन्यया शक्य अहम एवं विधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, मी जसा तुझ्या समोर उभा आहे, तसेच मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग भगवंतांचं हे मोहक रूप अनन्य भक्ती योगामध्येच केवळ शक्य आहे. मग आता अनन्य भक्ती योग म्हणजे काय? तर पुन्हा तेच की आपले अध्याय जे आहेत ते एकामध्ये एक अडकलेले आहेत, शृंखला आहे आणि ते आपल्याला उद्या बघायचं आहे. आणि इथेच आपला 11वा अध्याय संपतो आहे. पण 11व्या अध्याय समाप्तीच्या याच्यामध्ये आपण बघूया, मत्कर्म मत्कर्म कुर्मपरत्नो मद्भक्त संगवर्जिता निवर सर्वभूतेश यस मामेति पांडवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या विद्यार्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनात परम लक्ष मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत पुन्हा तेच की जो सकाम कर्म करत किंवा तर्कवाद, भगवंत सगुण रूप आहेत का निर्गुण रूप आहेत किंवा काय ज्ञान आहे, तर हे सगळ्याच्यातून जो विशुद्ध आहे किंवा जो शुद्ध भक्त आहे. शुद्ध भक्त म्हणजे काय आणि मग शुद्ध भक्त तो अनन्य भक्ती योगापर्यंत कसा पोहोचू शकतो आणि कसा भगवंतांपर्यंत पोहोचून भगवंतांचं ते अनन्य रूप जे आहे, जे भगवान रूप जे आहे ते बघू शकतो. तर अशा भक्ताची सुरुवात जी आहे किंवा असा भक्त जो असतो, तो सर्व प्राणी मात्रांशी त्याच मित्रत्वाने वागतो किंवा निश्चितपणे सगळ्यांकडे समभावाने बघतो. तर असा जो आहे, तर असा जो भक्त आहे अनन्य भक्ती योगामध्ये जो रममाण असतो, त्याचं वर्णन आपण उद्याच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायामध्ये आपण भगवंतांचं विश्वरूप जे आहे ते भगवंतांनी प्रकट केलेलं आहे. अर्जुनाने विनंती केलेली आहे आणि ते विश्वरूप भगवंत दाखवत आहे. त्याचं वर्णन इथे आलेलं आहे आणि त्या विश्वरूपाचं वर्णन इतकं अवर्णनीय असं जे वर्णन संजय धृतराष्ट्र यांना सांगता आहेत आणि त्याच्यामध्ये असंख्य रूप असतील आणि असंख्य देवदेवता असतील, यक्ष आहेत, गंधर्व आहेत, ते सगळे त्या रूपामध्ये प्रकट झालेले आहेत. का भगवंतांचं जे काळ रूप जे आहे, भक्षक असं रूप जे आहे, अक्राळ विक्राळ रूप जे आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये प्रकट झालेलं आहे. आणि अर्जुनाला
आश्चर्यही वाटलं आहे आणि प्रश्नही पडला आहे. म्हणून भगवंतांना प्रश्न केला, त्या विश्वरूपातल्या भगवंतांना प्रश्न केला आणि त्याच्यावर भगवंत म्हणत आहेत की मीच काळ आहे, मीच संहारक म्हणून याच्यामध्ये प्रकट झालेलो आहे, ह्या युद्धभूमीवर आलेलो आहे. आणि सगळ्यात शेवटी भगवंतांची अर्जुनाची प्रार्थना भगवंत ऐकत आहेत आणि भगवंतांनी आपलं विश्वरूप जे संपुष्टात आणलेलं आहे, परमात्मा रूप जे आहे त्याचं दर्शन दाखवलेलं आहे आणि सगळ्यात नंतर आपलं द्विभुज रूप जे आहे त्याचंही दर्शन दाखवलेलं आहे, जे केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगामध्ये जो भक्त असतो त्यांनाच शक्य आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा.